बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सिंधुदुर्गातील धार्मिक पर्यटन स्थळ प्रसिद्ध जागृत देवस्थान श्री क्षेत्र रेडी गजानन देवस्थानचा 49वा वाढदिवस समारंभ उत्साहात पार पडला. या दिवशी श्री द्विभुज गजाननाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. रेडी श्री गजाननाच्या 49व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त श्री गजानन देवस्थान रेडी नागोळेवाडी यांच्या मार्फत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन मंदिरात करण्यात आलं. पहाटे श्री गजाननावर अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सत्यविनायक महापूजा, आरती, महाप्रसाद आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. वाढदिवस सोहळ्यानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित गोवा, कर्नाटक, कोल्हापूर येथील असंख्य भाविकांनी गजाननाचं दर्शन घेतलं. रेडी येथील जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ, रेडी सरपंच रामसिंग राणे, बाबाराव, नवनीत परब, सागर राणे, दशरथ राणे, आबा राणे, नाना पेडणेकर, लक्ष्मीकांत राणे यांच्यामार्फत श्री गजानन चरणी 49 किलो बालुशा या पदार्थाचं अर्पण करण्यात आलं. 35व्या वाढदिवस सोहळ्यापासून गेली 15 वर्ष सातत्यानं या मंडळींकडून श्री गजानन चरणी सेवा केली जाते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं